खमंग, ज्युसी आणि फ्लेवरफुल ही सीझनल भाजी आहे खास. चवीला मस्त अशी फणसाची भाजी. बरेच ठिकाणी ही भाजी वेगवेगळ्या पद्धतीत बनवतात. आज आपण बनवूया सोप्या पद्धतीने फणसाची मसालेदार भाजी. त्यासाठी इथे घेतला आहे फणस आणि तो कापण्यासाठी हाताला आणि सुरीला व्यवस्थित तेल लावून घेतला आहे. फणसाचा चीक हाताला आणि सुरीला चिकटल्यावर तो बिलकुल निघत नाही. त्यासाठी व्यवस्थित तेल लावून ही भाजी चिरायची आहे. हे थोडंसं कडक असतं, चिरणं थोडंसं अवघड आहे, पण याचे मोठे मोठे तुकडे करून याचे साल काढून घ्यायचं आहे. याचे तुकडे करून झाल्यावर याला आपल्याला हळद मीठ घालून पाण्यात स्वच्छ करायचं आहे. याच्याने याचा पूर्ण चिकटपणा जातो आणि हे काळं पण पडत नाही. एकीकडे कुकरमध्ये घ्यायचे स्वच्छ करून घेतलेले फणसाचे काप आणि त्याच्यात भरपूर पाणी घालून हळद आणि मीठ घालून याला आपल्याला शिजवायचं आहे. 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. एकीकडे इथे करायचं आहे वाटण. त्याच्यासाठी आलं, लसूण, मिरची आणि हे खडे मसाले घालून यांना वाटून घ्यायचं आहे. आता कढईत घ्यायचं आहे तेल. गरम झाल्यावर त्याच्यात घालायचं आहे जिरा, तमालपत्र आणि उभा चिरलेला कांदा. बरेच ठिकाणी हे बिना कांद्या लसणाची पण भाजी बनते. हे चांगला परतून झाला की याच्यात घालायचं आहे वाटून घेतलेलं आपलं मसाल्याचं वाटण आणि याला चांगलं परतून घ्यायचं आहे. परतून झालं की याच्यात घालायचं आहे टोमॅटो. आता याच्यात घालायचे आहेत बेसिक मसाले, हळद, लाल तिखट आणि धणेपूड. बाकी कुठल्याही मसाल्याची गरज नाही कारण आपण वाटणात खडे मसाले घातले होते. आता याला झाकून छान वाफ येऊ द्यायची आहे. एक 5 मिनिटात हे चांगलं व्यवस्थित परतून शिजलं आहे. आता याच्यात घालायचं आहे शिजवून घेतलेलं फणस. हे 5 शिट्ट्या करून घेतल्यात. हे बघा व्यवस्थित शिजलं आहे. याला आपल्या तयार मसाल्यामध्ये घालायचं आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या फणसात मसाल्याचे फ्लेवर्स व्यवस्थित उतरण्यासाठी याला झाकून 5 मिनटं शिजवणार आहे. आता याच्यात घालणार आहे मीठ आणि कोथिंबीर आणि हे व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचं आहे. आपली मस्त खमंग मसालेदार अशी फणसाची भाजी तयार आहे. तुम्ही फणसाची भाजी कशी करता मला नक्की सांगा.